नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज हनुमान जयंती। मारुतीराया हे शक्तीचं दैवत असं मानतात। शक्तीबरोबरच युक्ती ही मारुतीकडे भरपूर प्रमाणात होती। ती बुद्धीचं दैवतसुद्धा आहे, पण दुर्दैवाने मारुतीरायाच्या बुद्धीवर तितका प्रकाश टाकला गेला नाही, म्हणून त्यांची विद्वत्ता ही झाकोळली गेली। आपण म्हणतानाच रामाचा दास मारुती असे म्हणतो, पण मारुती रामाचा दास नव्हता, भक्त होता। माझे गुरु ब्रह्मर्षी डॉक्टर वर्तक यांनी मारुतीरायांवर एक छोटं पुस्तक लिहिले, छोटं। त्याचं नावच आहे पुस्तकाचं, दास मारुती नव्हे वीर हनुमान। तर बघा ना, रावणाकडे सीतामाईचा शोध घ्यायचा जेव्हा होता एवढा लांब, तेव्हा ते फक्त मारुतीला शक्य झालं। त्याला फक्त सांगितलं होतं की सीतामाईचा शोध करून ये, पण त्याने काय केलं? नुसताच शोध केला नाही, सीतामाई कुठे आहेत ते बघून ते सांगितलं असतं तरी तितकंच काम होतं, पण त्याने तितकंच काम केलं नाही। त्याने त्याच्या पुढे जाऊन केलं, त्यात त्याची बुद्धिमत्ता कळते। रावणाचं सामर्थ्य किती आहे ते बघायच्यासाठी त्याने मुद्दाम लोकांच्या नजरेत स्वतःला आणून दिलं, सैनिकांच्या, आणि आपल्याला पकडून घेतलं। रावणाच्या सैनिकांना किंवा रावणाला वाटलं त्याला आपण पकडले, मग त्याला आसन दिलं गेलं नाही। तो रामाचा दूत म्हणून गेला नव्हता, सीतामाई शोधायला गेला होता, पण जेव्हा त्या राजसभेत नेले होते तो रामाकडून आला होता, म्हणजे रामाचा दूत झाला। तर त्याला आसन दिलं नाही, तेव्हा त्याने शेपटीचं आपलं आसन केलं, ते सुद्धा रावणापेक्षा उंच असं म्हणतात, आणि तो स्वतः तिथे बसला। तेव्हा रावणाने त्याला अपमानित केला, त्या पुच्छ त्याची शेपटी ते जाळली, तेव्हा ते लंकेचा विध्वंस केला। म्हणजेच रावणाच्या मनात भय उत्पन्न केलं की रामाचा एक सैनिक, एक दूत किंवा एक माणूस लंकेत येतो काय, तो आपल्या सैनिकांना कळत नाही, आणि तो इतका विध्वंस करतो, तर उद्या रामाचे सहस्त्र असे सैनिक आले तर काय होईल, अशी रावणाच्या मनात भय उत्पन्न केलं त्यांनी, आणि त्यात सगळं वृत्तांत मग रामाला सांगितलं। अशा अनेक घटना आहेत मारुतीच्या जीवनात। म्हणजेच तो खूप बुद्धिमान होता मारुती, हे त्यातून कळतंच। तर अशा मारुतीरायाची, हनुमंतांची आज जन्मदिवस आहे, जयंती आहे। त्यानिमित्त एक त्यांचं गुणगान करणारी एक कविता आपण ऐकूया। कवितेचे शीर्षक आहे चिरंजीव असे हनुमंत। जे काय 5-6 चिरंजीव असे मानतात, त्यात हनुमंत असतो, हनुमंत येतो, हनुमंताचा उल्लेख होतो, म्हणून चिरंजीव असे हनुमंत। धावला जन्मता वेग घेण्या सूर्याचा, धावला जन्मता वेग घेण्या सूर्याचा, अचंबित तिन्ही लोक असा वेग त्याचा। जन्मल्याबरोबर तो इतक्या वेगात गेला, सूर्याकडे झेपावला की तिन्ही लोक अचंबित झाले। धावला जन्मता वेग घेण्या सूर्याचा, धावला जन्मता वेद घेण्या सूर्याचा, अचंबित तिन्ही लोक असा वेग त्याचा। भयभीत देवेंद्र करे मारा वज्राचा, भयभीत देवेंद्र करे मारा वज्राचा, असा शूर धैर्यधर पुत्र तो अंजनीचा। आपल्याला माहिती आहे त्यांनी इंद्राने वज्र फेकलं, ते हनुवंटीला लागलं, तिथून त्याला हनुमंत म्हणतात। बळवंत, बुद्धिवंत, नीतिवंत तो गुणवंत। मारुतीराय कसे होते किंवा आहेत? बलवंत, बुद्धिवंत, नीतिवंत तो गुणवंत, गर्जता तो दणाने धरती आसमंत। त्याच्या गर्जनेने धरणी आसमंत दणाणतात। बलवंत, बुद्धिवंत, नीतिवंत तो गुणवंत, गर्जता तो दणाने धरती आसमंत। भयना संकटाचे, भयना संकटाचे अविचल निवांत, भयना संकटांचे अविचल निवांत। सीताशोध घेण्या घुसला लंकेत, भेटता सीतामाई सांगे कुशल रामाचे, भेटता सीतामाई सांगे कुशल रामाचे, विध्वंस करी लंका पाहण्या सामर्थ्य रावणाचे। भेटता सीतामाई सांगे कुशल रामाचे, विध्वंस करी लंका पाहण्या सामर्थ्य रावणाचे। पेटत्या पुच्छाने दहन करी लंकेचे,
पेटत्या पुच्छेने दहन करी लंकेचे वृत्त सांगे रामाला रावण लंका नि सीतेचे. पेटत्या पुच्छाने दहन करी लंकेचे वृत्त सांगे रामाला रावण लंका नि सीतेचे. पडता मूर्छित लक्ष्मण भूवरी. पडता मूर्छित लक्ष्मण भूवरी उडाला त्वरेने आणावया द्रोणागिरी. पडता मूर्छित लक्ष्मण भूवरी उडला त्वरेने आणावया द्रोणागिरी. तोडुनी पर्वत तो उचलला करी. तोडुनी पर्वत तो उचलला करी. आला फिरूनही सूर्योदया आधी माघारी. सूर्योदयापूर्वीच ते औषध हवं होतं ते हनुमंताने आणलं. भीमरूपी महारुद्र पराक्रमी अतुलनीय. भीमरूपी महारुद्र पराक्रमी अतुलनीय अपराजित नम्र सेवाभावी वंदनीय. भीमरूपी महारुद्र पराक्रमी अतुलनीय अपराजित नम्र सेवाभावी वंदनीय. चिरंजीव झाला वायुसुत हनुमंत. चिरंजीव झाला वायुसुत हनुमंत. नमस्कार करितया मनमोहन लक्ष्मीसुत. नमस्कार करितया मनमोहन लक्ष्मीसुत. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली लाईक कमेंट करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायचं राहिला असेल तर तो करा. आणि आता आपण परत भेटूया 1 मेला महाराष्ट्र दिन आहे त्या दिवशी नवीन कविता घेऊन. धन्यवाद.